नमस्कार मंडळी, चित्रपट व्याख्याती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण निषेधाग ही बेंगाली हॉरर सिरीज एक्सप्लेन करणार आहोत. निषेधाग हा फक्त शब्द नाही, तर बंगालच्या रात्रींमध्ये घुमणारा एक भीषण शाप आहे. लोक म्हणतात, रात्री जर कुणीतरी तुमचं नाव घेतलं, अगदी तुमच्या आईवडिलांच्या मित्रांच्या आवाजात, तरीही कधीही मागे वळून बघू नका, कारण ती निशी असते, मृत्यूची दूत. ती 3 वेळा तुम्हाला बोलावते आणि जर तुम्ही तिच्या हाकेला प्रतिसाद दिला, तर ती तुम्हाला स्वतःसोबत घेऊन जाते, कायमचं अंधारात. ही सिरीज त्याच लोककथेमधून जन्मलेली आहे, जी आजही बंगालच्या गावात, जंगलात आणि लोकांच्या भीतीत जिवंत आहे. निषेधाग, कॉल ऑफ द नाईट. पण हा कॉल घेतला तर आयुष्य संपलं. चला तर मंडळी, जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. कथा सुरू होते सन 1940 पासून. आपण एका नारायण नावाच्या माणसाला पाहतो, जो एक संगीतकार होता. नारायण नेहमी आपल्या ग्रुपसोबत परफॉर्म करत असे, पण आज त्याला एकट्यानेच परफॉर्म करायचं असतं. स्टेजवर जाण्यापूर्वी तो सरस्वती मातेला नमस्कार करून तिचा आशीर्वाद घेतो आणि मग आपली वाट धरतो. त्या काळात घोडागाडी चालत असे आणि नारायणही त्याच गाडीतून प्रवास करत होता. पण अचानक रस्त्यात त्याची गाडी थांबते. नारायण आपल्या चालकाला विचारतो, काय झालं, गाडी का थांबवलीस? पण त्याच्या प्रश्नाचं उत्तर काहीच मिळत नाही. अचानक त्याला बाहेरून एका स्त्रीच्या गाण्याचा आवाज ऐकू येतो. ती स्त्री गात असते, पण गाणं थांबतं आणि मग बाहेरून दारावर टकटक असा आवाज येतो. ती म्हणते, नारायण, नारायण. नारायण घाबरतो आणि विचारतो, कोण आहे तिकडे? ती पुन्हा हाक मारते. दुसऱ्यांदा, मग तिसऱ्यांदा, आणि तिसऱ्या वेळेस नारायणने गाडीचं दार उघडून पाहिलं. कोण आहे? दार उघडताच त्याच्यासमोर निषेधाग उभी असते. आणि मग काय, सगळं संपतं. दुसऱ्या दिवशी नारायणचा मृतदेह एका झाडावर लटकवलेला सापडतो, त्याच्या सितारसह. यानंतर सीन बदलतो आणि कथा आधुनिक काळात येते. इथे आपल्याला 6 मित्रांचा एक ग्रुप दिसतो. त्या ग्रुपमध्ये 2 मुली होत्या, तितली आणि मेघला, आणि 4 मुलं, अनिल, ऋतू, अरुण आणि नील. नील हा तितलीचा बॉयफ्रेंड होता. हे सगळे संगीताचे विद्यार्थी होते आणि सध्या PhD करत होते. त्यांच्या संशोधनाचा विषय होता रवींद्रनाथ टागोर यांचे 5 आवडते गायक. या विषयावर काम करत असताना त्यांना त्यांच्या लायब्ररीतून एक जुनं पत्र सापडतं. ते पत्र स्वतः रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं असतं. त्या पत्रात त्यांनी आपल्या सर्वात आवडत्या गायिकेचा उल्लेख केलेला असतो, जिचं नाव होतं निशिगंधा. मग हे सगळे मित्र निशिगंधावर संशोधन सुरू करतात. पण गंमत अशी की या नावाबद्दल कोणालाच काही माहिती नव्हती. ना त्यांनी हे नाव आधी ऐकलं होतं, ना कोणत्याही पुस्तकात वाचलं होतं. अगदी इंटरनेटवरही तिच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. खरंच निशिगंधा नावाची गायिका अस्तित्वात होती का, जी टागोरांची आवडती होती? मात्र त्यांच्या ग्रुपमधील एक जण, अरुण, या नावाशी परिचित होता. त्याला तर या गायिकेच्या गावाचं नावही माहिती होतं, शोणमुखी. अरुण सांगतो की त्याचे काही नातेवाईक शोणमुखीमध्ये राहतात आणि त्यांच्याकडूनच त्याने या रहस्यमय गायिकेबद्दल ऐकलं होतं. आता अरुण सगळ्यांना घेऊन जातो, त्यांच्या राहण्याखाण्याची सोय करतो. हे सगळं तो स्वतःच मॅनेज करणार होता. मग काय, सगळेजण निघाले शोणमुखीकडे. गाडीमध्ये सगळे गाणी गात मजा करत पुढे जात होते. ते जवळपास पोहोचलेच होते. तेवढ्यात रस्त्यात एक चहाची टपरी दिसते. ते सगळे तिथे थांबून चहा घेतात. तेवढ्यात त्यांना लक्षात येतं की तिथे मोबाईल नेटवर्क येत नव्हतं. त्यांना जाणून घ्यायचं होतं की शोणमुखी अजून किती अंतरावर आहे. मग नील त्या चहावाल्याला विचारतो, भाई, शोणमुखी किती दूर आहे? शोणमुखीचं नाव ऐकताच चहावाला दचकतो आणि म्हणतो, भैया, काय झालं? कुणी मेला आहे का? अशा बोलण्याने कुणाचंही मन खट्टू होईल. त्याचंही झालं. नील म्हणतो, अरे भाई, असं का बोलतोयस? काय फालतू बोलतो आहेस? त्यावर चहावाला गंभीर चेहऱ्याने म्हणतो, भैया, ती जागाच अशी आहे. त्या जागेचं नाव मी फक्त तेव्हाच ऐकतो जेव्हा कुणीतरी मरतं. खरं सांगू का, ती जागा शापित आहे, मनहूस आहे. तिथे कुठलेही सण उत्सव, अगदी दुर्गापूजाही होत नाही. रात्रीच्या वेळेला तिथं कुणी जातही नाही. त्या गावातील लोकसुद्धा रात्री घराबाहेर पडत नाही. सगळ्यांचा विश्वास आहे की तिथं रात्री चुडेल फिरते, निषेधाग. हे ऐकून त्यांचा ड्रायव्हर तर घाबरून जातो. तो म्हणतो, मी तिकडे जाणार नाही, तुम्ही तुमचं बघा, आणि त्यांना तिथे सोडून पडून जातो. पण हे मित्र मात्र अशा भूतप्रेतांच्या गोष्टींवर विश्वास ठेवणारे नव्हते. त्यांना तर रिसर्च करायचा होता, म्हणून त्यांनी ठरवलं की काहीही झालं तरी पुढे जायचं. तेव्हाच त्यांना तिथे एक ठेला गाडीवाला दिसतो. ते त्याला विचारतात, भैया, तुम्ही आम्हाला शोणमुखीपर्यंत सोडाल का? तो काही न बोलता त्यांना तिथे सोडतो. आता हे सगळेजण उभे असतात हवेलीसमोर. अरुण त्यांना सांगतो की ही तीच हवेली आहे, निशिगंधाची सासरवाडी. लग्नानंतर ती इथेच आली होती. इतक्यात त्यांची भेट
भोला काका नावाच्या माणसाशी, जो त्या हवेलीचा केअरटेकर होता त्याच्याशी होते. भोला काका सर्वप्रथम विचारतो, तुमच्यातला अरुण कोण? अरुण पुढे येतो आणि म्हणतो, काका मीच अरुण. भोला काका गंभीर आवाजात म्हणतो, अरे मी सांगितलं होतं ना दिवसा या, आणि आता आलात तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी. तिथले पुन्हा विचारते, काका या हवेलीत कोण कोण राहतं? काका सांगतात, इथे आता कुणीही राहत नाही. ही हवेली अनेक वर्षांपासून विरान पडलेली आहे. हे ऐकून सगळे अरुणवर चिडतात. अरे वेड्या, तुला माहिती नव्हतं का ही जागा ओसाड आहे? फालतू आम्हाला इकडे घेऊन आलास. आता सांग कोणाचा इंटरव्ह्यू घेणार आपण? अरुण म्हणतो, अरे थांबा रे जरा. काका सांगा ना, खाण्यापिण्याची काही व्यवस्था आहे का? काका उत्तर देतात, मी जेवण बनवतो, तुम्ही माझ्या घरी येऊन घेऊन जा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त मुलांनीच या, मुली नाही. कारण इथे रात्री कोणत्याही स्त्रीच्या आवाजाला उत्तर दिलं जात नाही. जर एखाद्या बाईने दार ठोठावलं तर कोणीच दरवाजा उघडत नाही, म्हणून फक्त मुलांनीच या. जाताना काका त्यांना अजून एक गोष्ट सांगतात, तुम्ही जे गाण्याचं वाद्य वगैरे आणलं आहे ना, ते तसंच ठेवायचं. वाद्य वाजवायचं नाही. या गावात संगीत वर्ज्य आहे. हे ऐकून सगळे म्हणतात, काय विचित्र नियम आहे इथले. अखेर मग हे सगळेजण हवेलीकडे जातात. हवेली दिसायला इतकी भयानक होती की एक दोन जण मजत म्हणतात, यार इथं तर नक्कीच भूत राहत असतील. मग तिथलीला मात्र त्या ठिकाणी काहीतरी अलगच जाणवतं. तिला ती जागा काहीशी ओळखीची वाटते, जणू ती आधी इथे आली आहे. ती हवेलीच्या मध्यभागी एका जागेकडे पाहते आणि तिला काहीतरी विजन्स दिसू लागतात. त्या विजन्समध्ये तिला दिसतं, तिथं कधीतरी मा दुर्गेचं मंदिर होतं. तिथं पूजा आरती सगळंच होतं. सगळे दृश्य तिला अगदी जिवंत वाटतं. आवाज, मंत्रोच्चार सगळं काही ऐकू येतं. आणि अचानक तो सीन संपतो. तेव्हाच तिच्या मागून एक स्त्रीचा आवाज येतो. ती म्हणते, सखी. तेथली घाबरून मागे वळते, पण तिथं कोणीच नसतं. ती घाईने तिकडून निघून जाते. दरम्यान बाकी सगळे चर्चा करत असतात. जागा ठीक आहे, एक काम करूया, सकाळी या ठिकाणाचे काही फोटोज घेऊ आणि निघून जाऊ. खूप विचित्र वाटत नाही का इथे? तेव्हा अरुण म्हणतो, ऐका, मी आधी सांगितल्याप्रमाणे इथे माझा एक नातेवाईक राहतो. आपण उद्या त्याचा इंटरव्ह्यू घेऊ. सध्या मी त्याच्याकडे जाऊन बोलून येतो. मग तो त्या नातेवाईकाच्या घरी येतो आणि दारावर ठकठक करतो. तो हाक मारतो, आई दार उघड ना. आई. खरं म्हणजे इथे त्याचं स्वतःचंच घर होतं, पण त्याने आपल्या मित्रांना हे सांगितलं नव्हतं. त्याचा आवाज ऐकून त्याची आई दरवाजा उघडते. कारण आवाज पुरुषाचा होता. जर स्त्रीचा असता तर तिने कधीच दरवाजा उघडला नसता. ती बाहेर येते आणि अरुणला पाहताच घाबरून म्हणते, अरे बेटा तू आत ये, लवकर लवकर ये. आणि लगेचच दार बंद करून घेते. इथे आपल्याला कळतं की अरुण हा त्या नारायणचा नातू होता. तोच नारायण ज्याला सुरुवातीला निषेधाकने ठार केलं होतं. अरुणचे वडील सुद्धा निषेधाकचे बळी ठरले होते. म्हणूनच त्याची आई नेहमी भीतीत राहायची. या भीतीमुळेच तिने आपल्या मुलाला अरुणला या गावापासून दूर पाठवलं होतं. पण आता तो अचानक परत इथे आला होता. त्यामुळे ती फारच घाबरलेली होती की पुन्हा तिच्या मुलालाही काहीतरी होईल की काय. पण अरुण या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हता. तो म्हणाला, अरे आई, या सगळ्या फक्त अफवा आहेत. निषेध वगैरे काही नसतं. हे सगळं लोकांनी बनवलं आहे. त्यावर त्याची आई घाबरून म्हणते, श्श, थांब, हळू बोल, ती ऐकेल. पण अरुण म्हणतो, अरे अरे आई, कोण ऐकणार? कोणी नाही आहे इथे, काहीच नाही. आई म्हणते, गप्प बस, तू इथेच बस, मी तुझ्यासाठी जेवण आणते. कुठेही जाऊ नकोस, इथंच शांतपणे बस. हे बोलून ती आत जाते. पण अरुण मात्र आईच्या इशाऱ्याकडे अजिबातच लक्ष देत नाही. अरुण आपल्या आईसाठी एका पेपरवर लिहितो, आई उद्या सकाळी तू हवेलीत ये. मी तुला दाखवून देईल की इथे ना कोणता भूत आहे, ना कोणती चटकीन, ना कुठली निशीर डाग. उद्या मी सगळं खरं सिद्ध करून दाखवेन. हे लिहून तो घराबाहेर निघून जातो. त्याची आई मात्र आतमध्ये त्याच्यासाठी प्रेमाने जेवण बनवत असते आणि तिला माहितीही नसतं की तिचा मुलगा हवेलीकडे गेला आहे. दुसऱ्या बाजूला नील आणि तिथली जेवण घ्यायला काकांच्या घरी जातात. काकांनी सांगितलं होतं की फक्त पुरुषांनीच यायचं. त्यामुळे दरवाजा नीलच ठोठावतो आणि आवाज देतो, काका जेवणासाठी आलो आहोत. तोपर्यंत तिथली मात्र गाणं गुणगुणत असते. काका बाहेर येतात आणि विचारतात, हे गाणं कोण गाते? नील म्हणतो, काका तिथली गात होती, काय झालं? काका गंभीरपणे म्हणतात, एक गोष्ट लक्षात घ्या, या गावात गाणं गाणं निषिद्ध आहे. गाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं आहे. पुढच्या वेळेस खबरदारी घ्या. हे सांगून ते त्यांना जेवण देतात आणि नील आणि तिथली पुन्हा हवेलीकडे निघतात. दुसऱ्या बाजूला अरुण आपल्या घरातून हवेलीकडे निघालेला असतो. मागून आवाज येतो, अरुण बेटा. तो ओढून पाहतो, आई तू माझ्या मागे का आलीस? पण जेव्हा तो वळतो तेव्हा समोर त्याची आई नसते. समोर निशीर डाग उभी असते. हे पाहताच अरुणच्या अंगावर काटा येतो. आता त्याला खरंच विश्वास बसतो की सगळी अफवा नव्हती.
तो घाबरून तिकडून पळायला लागतो. त्या रात्री हवेलीत सगळे झोपलेले असतात. तिथलीच्या रूममध्ये मेघला पण झोपलेली असते, पण तिथलीला झोप लागत नाही. तिला काहीतरी विचित्र जाणवत असतं. जणू हवेत काहीतरी असामान्य आहे. तेव्हाच टक टक असा आवाज येतो. जणू कुणीतरी दरवाजा ठोठावतोय. तिथली मोमबत्ती घेऊन त्या आवाजाच्या दिशेने चालू लागते. दरवाजा उघडते आणि जेव्हा ती आत डोकावते तेव्हा वर छताला अरुणची लाश लटकलेली असते. त्याच्या हातात त्याचं संगीतवाद्य तानपुरा असतो. जसं सुरुवातीला सांगितलं होतं, 3 पैकी एकाही आवाजाला उत्तर दिलं तर कोणीच वाचत नाही. अरुणही वाचू शकला नाही. हे दृश्य पाहताच तिथली किंचाळते आणि रडत हवेलीत धावते. ती सगळ्यांना सांगते की काय झालं. दुसऱ्या दिवशी पोलीस तिथे येतात. अधिकारी विचारतात, तुम्ही सगळे इथे काय करायला आला होता? अनिल उत्तर देतो, सर आम्ही PhDचे विद्यार्थी आहोत. नील ऑफिसरला सांगतो, सर आम्ही इथे आमच्या प्रोजेक्ट रिसर्चसाठी आलो होतो. आम्हाला काही कल्पनाही नव्हती की अरुणचं घर इथे आहे आणि त्याची आईही इथेच राहते. त्यानं आमच्यापासून हे सगळं लपवलं. का लपवलं हे आम्हाला माहिती नाही. हे ऐकून ऑफिसर म्हणतो, मला तुमच्या प्रोजेक्ट वगैरेचं काही घेणं देणं नाही. इथे खून झालाय खून. जोपर्यंत पोस्टमॉर्टम रिपोर्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही हे गाव सोडून जाऊ शकत नाही. तुम्ही सगळे सध्या संशयाखाली आहात. तेवढ्यात मेघला रडत म्हणते, सर कमीत कमी आम्हाला आमच्या घरच्यांशी बोलू द्या. आमच्या मोबाईलवर नेटवर्क नाही आहे. ऑफिसर उत्तर देतो, या गावात नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. थेट पोलीस ठाण्यात जाऊन फोन करू शकता, पण इथून बाहेर जाण्याची परवानगी नाही. रिपोर्ट येईपर्यंत थांबावंच लागेल. नंतर ब्रुई घाबरून विचारतो, सर आमच्या प्रोटेक्शनचं काय? खुनीने आम्हालाही काही केलं तर? तेव्हा ऑफिसर त्या हवालदाराकडे पाहतो. पण ऑफिसर काही बोलण्याच्या अगोदरच हवालदार हात जोडून म्हणतो, सर वाटलं तर मला गोळी मारा, काहीही शिक्षा द्या, पण रात्री मी या हवेलीत थांबणार नाही. ऑफिसर थोडा गंभीर होतो आणि म्हणतो, या भागातला एकही स्थानिक माणूस या हवेलीत रात्री थांबत नाही. मी एक काम करतो, बाहेरून कुठला तरी एक हवालदार इथे अपॉइंट करतो. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. हे सांगून ऑफिसर तिकडून निघून जातो. यानंतर सगळे अरुणच्या आईला सांभाळतात. तिला इतका धक्का बसलेला असतो की ती रडत रडत म्हणते, याच भीतीने मी माझ्या मुलाला इथून दूर पाठवलं होतं, फक्त त्याचा प्राण वाचवा म्हणून, पण तोही गेला. निशिरने माझ्या मुलालाही नेलं. तिथली हळूच विचारते, पण आंटी निशीनं अरुणला का मारलं? अरुणची आई सांगते, तिची दुश्मनी आमच्या 6 कुटुंबाशी आहे. पहिले माझे सासरे नारायण, जे सितार वाजवत. दुसरे महेंद्र, जे बासरी वाजवत. तिसरे दीपांकर. चौथा धीमान, जो तबला वादक होता. 5वा काशीनाथ, जे खोल वाजवत. आणि 6वा हेमचंद, जे सरोदचे मास्टर होते. हे सगळे एकत्र मिळून वाद्य वाजवत आणि गाणे गात असत. आणि त्यांच्यासोबत गात असे या हवेलीचे मालक जमीनदाराचा मुलगा राजशेखर. दरवर्षी दुर्गापूजेच्या वेळी या सगळ्या कलाकारांचा खास कार्यक्रम होत असे. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. पण मग कदाचित कोणाची तरी नजर लागली आमच्या गावाला आणि मृत्यूचं सत्र सुरू झालं. सुरुवात झाली अरुणच्या आजोबा नारायणपासून. जितकी गोष्ट तिला माहिती होती तितकीच अरुणची आई सांगते. त्यानंतर सगळेजण तिला शांत करतात आणि तिला तिच्या घरी सोडून येतात. यानंतर गोष्ट भूतकाळात जाते. नारायणच्या मृत्यूनंतर महेंद्र खूप घाबरलेला असतो. तो काशीनाथशी बोलत असतो. त्यांच्या बोलण्यातून हे स्पष्ट होतं की त्याने भूतकाळात काहीतरी चुकीचं केलं आहे आणि म्हणूनच निशीर त्यांचा पाठलाग करत आहे. नारायण हा महेंद्रचा सगळ्यात जवळचा मित्र होता. त्यामुळे त्याच्या मृत्यूने महेंद्र खूपच हादरलेला असतो. तो काशीनाथला सांगतो, थोडा वेळ मला एकटं सोडा. आणि मग तो तलावाच्या काठी बसतो. तेवढ्यात निशी मागून पायलच्या छनछन आवाजासह येते आणि महेंद्रला त्याच्या बहिणीच्या आवाजात 2दा हाक मारते. महेंद्रला वाटतं त्याचीच बहीण आली आहे. तो उत्तर देतो, दीदी जा ना, मला थोडा वेळ एकटं राहू दे. आणि हे उत्तर देताच तो अडकतो. मग निशी आपला खरा आवाज काढते आणि म्हणते, महेंद्र. हे ऐकताच महेंद्रच्या अंगावर काटा येतो. त्याला समजतं मृत्यूसमोर उभा आहे. महेंद्र बासरी वाजक होता आणि निशीने त्याचंच वाद्य म्हणजे बासरी वापरून त्याचा गळा आवडून त्याला ठार मारलं. म्हणजेच ती प्रत्येकाला त्याच्या स्वतःच्या वाद्यानेच ठार करत होती. यानंतर कथा पुन्हा वर्तमान काळात येते. तिथे तिथली खूप डिप्रेस झालेली असते. ती खिडकीजवळ उभी राहते आणि बाहेर झुल्यावर निशीला झुलताना पाहते. तिच्या पायांमधून रक्त टपटपत असतं. हे पाहून तिथली भीतीने थरथर कापते. तेवढ्यात नील येतो. तिथली त्याला सांगते, बघ तिथे कोणीतरी आहे. पण नीलला काहीच दिसत नाही, कारण तोवर निशी गायब झालेली असते. तो म्हणतो, तू जास्त ताण घेत आहेस म्हणून भ्रम होतोय. शांत हो, सगळं ठीक होईल. दुसरीकडे सुरक्षा म्हणून बाहेरून एक कॉन्स्टेबल गावात आलेला असतो. तो कंटाळून गाणं गात बसतो, अगदी स्वाभाविकपणे. पण भोला काका त्याला थांबवतात आणि सांगतात, या गावात गाणं गाण्यास मनाई आहे. हा इथला रिवाज आहे. आणि लक्षात ठेव, रात्री जर कोणीतरी मागून हाक मारली तर उत्तर देऊ नकोस. कॉन्स्टेबल मनात विचार करतो,
काय विचित्र जागा आहे ही. अगदी अजब. आज तिथली कशीबशी झोपलेली होती. तेवढ्यात एक भयंकर दिसणारी म्हातारी बाई तिच्या तोंडासमोर उभी राहते आणि म्हणते, "तू आलीस का? बघ, मी तुझ्यासाठी इमलीची चटणी आणली लपवून." हे ऐकताच तिथली घाबरून उठते आणि विचारते, "कोण आहे? कोण?" तेव्हा ती म्हातारी शांत आवाजात म्हणते, "शांत हो, हे घे चटणी." पण तिथली एवढी घाबरते की किंचाळते. सगळे धावत येतात बघायला की काय झालं. कॉन्स्टेबल त्या म्हातारीला पाहून चकित होतो. "अरे, ही बाई कोण आहे? आणि आत कशी आली?" अनिल म्हणतो, "हे तर तुम्हालाच माहिती असायला हवं. तुम्ही काय करत होता?" कॉन्स्टेबल म्हणतो, "माझं काम डायनला पकडणं नाही. मी इथे फक्त एवढ्यासाठी आहे की तुम्ही लोक गावाच्या बाहेर जाऊ नये." ते सगळे म्हणतात, "ठीक आहे, पण आता तरी हिला घेऊन जा." मग कॉन्स्टेबल तिला बाहेर घेऊन निघतो. पण सगळे अजूनही शॉकमध्ये असतात. ही आत कशी आली? आणि ही नक्की कोण होती? त्या रात्री सगळे झोपलेले असतात. पण तिथली मात्र जागी असते. अचानक तिला वरून एका बाईच्या गाण्याचा आवाज ऐकू येतो. तो ती आवाज फॉलो करत जाते आणि बघते की तो आवाज एका बंद दरवाजाच्या मागून येतोय, ज्यावर ताळा असतो. तिथली दरवाजाजवळ कान लावून ऐकते. इथे कोण आहे? कोण गाते? तेवढ्यात गाणं अचानक थांबतं आणि दरवाजा जोरात हलू लागतो. धड, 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 धड. तिथली किंचाळते, "वाचवा, वाचवा!" पण भीतीने ती तिकडून पळते आणि स्वतःच्या रूममध्ये येऊन दरवाजा बंद करते. पण तिथेच आरशात तिला एका स्त्रीचं भूत दिसतं. ती बाई म्हणते, "माझं रक्त सांडलं आहे." आणि क्षणातच गायब होते. सगळ्यात विचित्र म्हणजे त्या बाईचं रूप तिथलीसारखंच असतं. बाहेर तो कॉन्स्टेबल कंटाळून बसलेला असतो. म्हणून वेळ घालवण्यासाठी पुन्हा गाणं गाऊ लागतो. जरी भोला काकाने त्याला गाणं गाऊ नको असं सांगितलं होतं तरीही. तो बाहेरचा असल्यामुळे त्याला या गोष्टीचं काहीच गांभीर्य कळत नाही. तेवढ्यात निशी मागून त्याला आवाज येते आणि तो पहिल्याच हाकेला उत्तर देतो, "कोण आहे?" आता त्यानंतर त्याचं काय झालं हे सांगायची गरज नाही. तुम्ही समजला असालच. निशीने त्याला ठार केलं. आणि ते करताना ती म्हातारी बाई तिथेच उभी होती. ती म्हणाली, "मना केलं होतं ना, गाणं गाऊ नको म्हणून? पण नाही ऐकलं." आणि जोरजोरात भयंकर हसते. त्यानंतर आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं, ज्यात नारायण आणि महेंद्रचं विकृत, घाणेरडं रूप समोर येतं. नारायण आणि महेंद्र या दोघांची खरी घाणेरडी बाजू आता समोर येते. ते दोघं हवेलीत काम करणाऱ्या मुलीवर वाईट नजर ठेवून होते. ती त्यांना कपडे द्यायला आली होती, पण त्यांनी तिला तिथेच थांबवलं आणि तिच्याशी अत्यंत गलिच्छपणे बोलायला सुरुवात केली, इतकं की ते शब्द सांगायलाही लाज वाटावी. त्यामुळे निशीने त्यांना मारलं. ते योग्यच केलं. पण या दोघांच्या मृत्यूनंतर दीपांकर सुद्धा घाबरलेला दिसतो. त्याने नेमकं चुकीचं काय केलं होतं हे दाखवलं जात नाही. पण निशी त्याच्याही मागे लागलेली असते. ती तिच्या भुताटकीच्या पद्धतीने त्याला हाका मारते आणि जसंच तो उत्तर देतो तशी त्याच्यावरही हल्ला करते. दीपांकर हार्मोनियम वाजवत असे, म्हणून निशी त्याचाच पट्टा वापरून त्याचा गळा आवळून त्याला ठार मारते. यानंतर वर्तमानात दाखवलं जातं की तिथली आरशात स्वतःच्या चेहऱ्यासारखं भूत पाहते आणि घाबरून किंचाळते. तेव्हा मेघला येते आणि तिला शांत करते. इथे आपल्याला समजतं की तिथलीने तो आरशाचा प्रसंग प्रत्यक्षात नव्हे तर स्वप्नात पाहिला होता. प्रत्यक्षात ती जेव्हा रात्री भीतीने धावत होती, तेव्हा ती आपल्या खोलीपर्यंत पोहोचलीच नव्हती. मध्येच ती बेशुद्ध होऊन पडली होती. सकाळी नीलने तिला जमिनीवर विचित्र अवस्थेत पडलेलं पाहिलं होतं आणि उचलून खोलीत आणलं. तेव्हा तिथली विचारते, "बाकी सगळे कुठे आहेत?" मेघला सांगते, "सगळे बाहेर आहेत आणि काल रात्री जो कॉन्स्टेबल होता ना, तोही संपला." हे ऐकून तिथलीच्या अंगावर काटा येतो. बाहेर ऑफिसर विचारात पडलेला असतो, हा खून करणारा शेवटी कोण आहे? गावकरी मात्र सांगतात की तो डाकिनीचा म्हणजे डायनचं काम आहे. पण ऑफिसरला ते पटत नाही. तो म्हणतो खून करणारा नक्की एखादा माणूस आहे आणि मग तो त्या कॉन्स्टेबलचा शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवतो. यानंतर तिथली सर्वांना काल रात्रीच्या घटनांबद्दल सांगते. काल बंद खोलीतून गाण्याचा आवाज येत होता. कुणीतरी तिथं गाणं गात होतं. पण ती एकटीच ऐकू शकली. त्यामुळे इतर कोणालाही तिच्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. ते सगळं हॅल्युसिनेशन आणि भ्रम असल्यासारखं सांगतात. त्यानंतर भोला काका येतात आणि स्वतःला अरुण आणि कॉन्स्टेबलच्या मृत्यूबद्दल जबाबदार धरतात. ते म्हणतात सगळं माझ्या चुकीमुळे झालं. अरुणच्या म्हणण्यानुसार मी हवेलीला उघडायला नको होतं. अनिल विचारतो, तुमची काय चूक? तुम्हालाही काय माहिती असेल की असं होईल? काका सांगतात की ही हवेली प्रत्यक्षात शापित आहे आणि त्यांनाही आधीपासूनच माहिती होतं. कारण त्यांच्या वडिलांनी, जे मागील केअरटेकर होते, आपल्या डोळ्यांनी निशिर पाहिलं होतं. म्हणजे काकांना आधीच माहिती होतं की हवेलीमध्ये निशिर आहे. पण काकाने पैशाच्या लालसाने ही हवेली उघडली. आता त्यांना याचा खूप पश्चाताप आहे. खरोखर पाहता ही संपूर्ण चूक अरुणचीच आहे. त्याने सगळ्यांना इथे आणलं. त्याला फक्त प्रूफ पाहिजे होतं की इथे काहीच नाही. आणि हो, त्याला प्रूफ मिळालं. पण स्वतः तर निघून गेला पण इतरांना फसवलं. आता नीलही ती चूक करत होता. तो अजूनही विश्वास ठेवत नव्हता आणि
बंद खोलीचा ताळा तोडत होता. त्याला वाटलं होतं की कोणी भूतप्रेत नाही, हे काम फक्त एखाद्या किल्लरचं आहे, जो घरात लपून सगळ्यांना मारत आहे. भोला काका त्याला बऱ्याचदा सांगतात की खोली शापित आहे, उघडू नकोस. पण नील ऐकत नाही आणि खोली उघडतो. खोलीची अवस्था अशी होती की स्पष्ट दिसत होतं की ही शतकानुशतके बंद पडलेली होती. तिथे काही इन्स्ट्रुमेंटही ठेवले होते, पियानो वगैरे. आणि तिथली त्यांना न बघता सांगते की ते कुठलं मॉडेल आहे आणि कुठून खरेदी केलं आहे. समोर वॉलवर एका स्त्रीची पेंटिंग होती, जिच्याकडे तिथली पाहते आणि तिला पाहून थक्क होते. तिथली म्हणते, तुम्ही माझ्या साडीमध्ये खूप सुंदर दिसत आहात सखी. नंतर अचानक तिथलीला चक्कर येऊ लागतात. नील येतो आणि म्हणतो, तुझी तब्येत ठीक नाही आहे, आणि तिला घेऊन जातो. बाकी सगळेही तिकडून निघून जातात. यानंतर रिओ आणि मेघला पोलीस स्टेशनकडे जातात. त्यांना घरी कॉल करायचा होता, पण नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे निराश होऊन त्यांना परत यावं लागतं. आता रिओ सुद्धा घाबरायला लागतो आणि जे काही झालंय यावर त्याचा विश्वास बसू लागतो. त्याचं म्हणणं होतं की लँडलाईन निश्चितच खराब केला आहे. पण मेघला म्हणते, मला वाटतं की हे गावकऱ्यांचं काम आहे, त्यांच्या मृतकाला जिवंत ठेवण्यासाठी. त्यांनी ठरवलं की आज रात्र सर्वजण एकत्र एकाच जागी झोपतील, आणि तसंच ते करतात. त्या रात्री निशी अनिलला हाक मारते. तो उठून बसतो आणि तिथलीलाही जागा करतो. नंतर दोघे वरच्या खोलीकडे जातात. पण आत गेल्यावर अनिलला काय माहीत काय होतं. तो पियानो समोर बसतो आणि वाजवायला लागतो. याचबरोबर कथा फ्लॅशबॅकमध्ये जाते, जिथे रवींद्रनाथ टागोर कुणाला तरी भेटायला येतात. त्याचवेळी त्या व्यक्तीच्या मुलीची गायकी चालू असते आणि ती तिला बघून खूप प्रभावित होतात. तिचं नाव विचारतात. तिचे वडील सांगतात की ही निशिगंध आहे, आणि ज्या धूनवर ती गायन करत होती तीच सेम धून अनिल वाजवत होता. तो तिथलीकडे बघतो आणि म्हणतो, सखी मला ओळख, मी निशी आहे. म्हणजे त्याला निशिगंधाने पोझस केलं होतं. खाली पियोनच्या आवाजाने सगळेजण उठतात आणि पाहतात की अनिल आणि तिथली गायब आहे. बाहेर ती वृद्ध स्त्री सुद्धा धून ओळखून प्रतिक्रिया देते, जणू तिने ओळखली आहे. वर पोझस अनिलच्या विचित्र वागणुकीमुळे तिथली घाबरते. तो दरवाजा बंद करतो. तिथली म्हणते, दरवाजा का बंद करत आहेस? तो म्हणतो, मला ओळख सखी, मी तुझी निशी आहे. इतक्यात बाकी सगळे येतात. दरवाजा बंद असल्यामुळे खूप घाबरतात. नील दरवाजा तोडून आत जातो. त्याला वाटतं की अनिल तिथलीसोबत काही चुकीचं करण्याचा प्रयत्न करतोय. त्यावर नील त्याला जोरात मारतो आणि तो बेहोश होऊन खाली पडतो. तिथली सांगते त्याला काहीतरी झालं आहे, ही त्याची चूक नाही. पुढच्या दिवशी अनिल जेव्हा होशमध्ये येतो, त्याला काहीही आठवत नव्हतं. पण जेव्हा त्याला समजलं की त्याने काय केलं, तेव्हा त्याने त्याबद्दल सॉरी म्हटलं. पण आता त्याच्यासोबतही विचित्र घटना सुरू झाली होती. त्याच्या कानात आवाज ऐकू येत होते, पण तो अजूनही कोणाला काही सांगत नव्हता. कारण त्याला माहिती होतं की कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. सगळेच त्याला पागल समजतील, तिथलीला सोडून. कारण तिने हे सगळं विचित्र एक्सपिरियन्स केलं होतं. म्हणून रात्री एकटा जाऊन तो तिथलीला सांगतो की माझ्या कानात आवाज येत आहे. ती आवाज मला सांगते की तुला लेटर शोधून द्यावं. तिथली विचारते, कोणतं लेटर? तर तो अजून विचित्र गोष्ट म्हणतो, तेच लेटर जे तू लिहिलं होतं. तिथली विचारते, काय? अनिल म्हणतो, मला काही माहिती नाही. मला तो लेटर शोधावा लागेल, नाहीतर ते आवाज मला पागल करतील. चल त्या खोलीत जाऊन शोधूया. मग दोघे वरच्या खोलीकडे जातात आणि लेटर शोधायला लागतात. त्याचवेळी ती वृद्ध स्त्री येते आणि दोघेही घाबरतात. पण ती त्यांना फक्त मदत करण्यासाठी आली होती. ती म्हणते, पियानो खाली शोधा. ते पियानो खाली पाहतात तर तिथे एक बॉक्स असतो. त्या बॉक्समध्ये त्यांना लेटर सापडतात, ज्याची लिहिलेली शैली पाहून दोघेही थक्क होतात. कारण ती हुबहू तिथलीची हँडरायटिंग होती. तिथली ते लेटर वाचते आणि यावेळी कथा पुन्हा फ्लॅशबॅकमध्ये जाते. तिथं समजतं की जी पेंटिंग होती ती निशिगंधाची होती, आणि तिथली मागच्या जन्मात निशिगंधाची बेस्ट फ्रेंड होती. ती साडी तिने स्वतःसाठीच आणली होती, पण निशीला ती खूप आवडली. ती म्हणते, मला ही हवी आहे. तर ती तिला देते. त्या पेंटिंगमध्ये निशी तीच साडी घालून होती. म्हणून तिथली म्हणते, तू माझ्या साडीमध्ये खूप छान दिसतेस सखी. हे सगळं तिथलीला विजनमध्ये दिसते, पण ती यावर विश्वास ठेवत नाही. ती म्हणते, हे सगळं खरं नाही, कोणीतरी माझ्या डोक्यात हे सगळं टाकलं आहे. मग ती त्या वृद्ध स्त्रीवर आरोप लावायला लागते. ती बोलते की असं वाटतंय की ही स्त्री काहीतरी गडबड करते, हीच काहीतरी जादूटोणा करते. पण ती वृद्ध स्त्री म्हणते, नाही, मी काहीही केलेलं नाही. त्यानंतर बाकी सर्वजण तिथे येतात आणि ती वृद्ध स्त्री दिसल्यावर म्हणतात, अरे, ही परत इथे कशी काय आली? नक्कीच ही कोणीतरी डायन आहे. ही कुठला तरी जादूटोणा करत आहे आणि सगळ्यांना मारत आहे. मग ती वृद्ध स्त्री तिथलीला पाहून अजीब गोष्ट बोलते, पन्ना, कोणालाही सांगू नकोस. पळ, पळ पन्ना, पळ. परत येऊ नकोस. जंगलाच्या मार्गाने पळ. पळ पन्ना, पळ. तिथले म्हणते, कोण पन्ना? मी पन्ना नाही. मग ती वृद्ध स्त्री पागल्यासारखी हसते. ते लोक तिला पकडून हवेली बाहेर काढतात. त्यानंतर नील विचारतो, एक मिनिट, तुम्ही दोघे एकत्र काय करत आहात? त्याला शंका येते की या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे. तितक्यात अनिल पाहतो की निशितर
ऋतूच्या मागून येत आहे हे पाहून अनिल ओरडतो, ऋतू तिकडून हट. तितक्यात ती गायब होते. पण अनिल खूपच पॅनिकमध्ये जातो. तो सगळ्यांना घेऊन तिकडून पळायला लागतो. त्यानंतर त्याचं बॅलन्स बिघडतं आणि तो पायऱ्यांवरून पडतो, ज्यामुळे त्याचा त्या जागीच मृत्यू होतो. ही आणखी एक मृत्यू असल्यामुळे सगळेजण पूर्ण हादरतात. सगळ्यात मोठा सदमा तितलीला लागतो. याच दरम्यान तितली वरच्या खिडकीमध्ये निशीला पाहते. निशी लगेचच तिकडून गायब होते. तितली परत जाऊन तिला पकडण्याचा प्रयत्न करते, पण ती यावेळी गायब होते. पण त्याच वेळी तिथे काहीतरी एनर्जी होती, ज्यामुळे तिला विजन येतात. ती आपल्या मागील जन्माला पाहते आणि ती त्या सर्वांच्या मुलीला पन्ना म्हणून बोलत असते. हीच मुलगी होती पन्ना, आणि ती त्या पन्ना मुलीला त्याच ओळी बोलत असते ज्या त्या वृद्ध स्त्रीने बोलल्या होत्या. पन्ना, कोणालाही सांगू नकोस. पड पन्ना पड. परत येऊ नकोस. जंगलाच्या मार्गाने पड. पड पन्ना पड. शेवटी तितलीला सगळं आठवतं. ती पन्नाला शोधत जंगलात फिरते आणि सर्वत्र तिला पुकारते, आणि ती एका विहिरीजवळ सापडते. होय, ती वृद्ध स्त्री म्हणजे तीच मुलगी पन्ना होती. मागील जन्मात निशीसारखी पन्ना देखील तितलीची खूप जवळची होती. पन्नाला हे जाणून खूप आनंद होतो की तितलीने तिला ओळखलं. मग तितली मागच्या जन्माच्या आठवणींमध्ये रमते, ज्यात लक्षात येतं की मागील जन्मात तितली ही गाणी गायची, पण निशीसारखी इतकी काही सिरियस नव्हती. तितलीला इमलीची चटणी खूप आवडत होती, पण निशी तिला मनाई करायची, कारण हे गायकांसाठी वाईट मानलं जायचं. तितली तरीही मानत नसे आणि पन्ना तिच्यासाठी गुपचूप इमलीची चटणी बनवायची. त्यामुळे यावेळी ही पन्ना तितलीसाठी इमलीची चटणी घेऊन आली होती आणि म्हणाली, पहा, मी तुझ्यासाठी लपून इमलीची चटणी आणली आहे. यानंतर आपण पाहतो की निशिगंधाचं लग्न त्या 6 म्युझिशियनपैकी जो सिंगिंग करणारा राजशेखर होता त्याच्यासोबत झालं, आणि निशी या हवेलीमध्ये सून म्हणून आली. दर दुर्गापूजेच्या वेळेस इथे संगीतचा कार्यक्रम ठेवला जायचा, ज्यात रवींद्रनाथ टागोरही येत. त्यावेळीही ते आले आणि निशिगंधाला त्यांनी ओळखलं, जिच्या सिंगिंगने ते खूप प्रभावित झाले होते. सुरुवातीला ते राजशेखरचं गाणं ऐकतात, पण मग निशिगंधाला गाणं गाण्यासाठी सांगतात. ती जेव्हा गाते, तिचा आवाज ऐकून सर्व लोक प्रभावित होतात. राजशेखर आपल्या पत्नीच्या सिक्रेट प्रतिभेला पाहून आश्चर्यचकित होतो. त्यावर रवींद्रनाथ टागोर म्हणतात, राजशेखर, तुम्ही छान गातात, यात काही शंका नाही, पण निशीच्या आवाजातील जादू वेगळीच आहे. पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमात निशीला गाण्यासाठी सांगितलं जातं आणि टागोर तिला बोलतात की पुढच्या वर्षी मी तुझं गाणं ऐकायला नक्कीच येईल. त्यामुळे निशी लगेचच तयारीला लागते आणि बराच रियाज करते. पुढच्या वर्षी कार्यक्रमाच्या वेळी रवींद्रनाथ येत नाही, कारण ते अचानक आजारी पडले होते. पण त्यांनी तिला गिफ्टमध्ये तानपुरा आणि पत्र पाठवलं होतं, आणि तेच पत्र होतं जे यांना सापडलं होतं. निशीचं मन खूप दुःखी होतं आणि तिला परफॉर्म करण्याची इच्छाही होत नाही. तितली तिला समजावते आणि म्हणते, गुरुजीने तुला तानपुरा दिला आहे आणि पत्रात तुला त्यांची आवडती गायिका असं म्हटलं आहे, तरीही का रडतेस? त्यांनी म्हटलं आहे की पुढच्या वर्षी ते नक्की येतील, त्यामुळे मन हलकं करू नकोस. गुरुजीच्या नावावर परफॉर्म कर. खूप मोटिवेशन नंतर निशी तयार होते आणि शोपूर्वी ती रियाज करत होती आणि तितली ती ऐकत होती. पण अचानक ती शांत होते. मग काहीतरी पाहून ती घाबरते. त्यावेळी पन्ना येते आणि तिला म्हणते, पन्ना, कोणालाही सांगू नकोस. इथून लांब पळून जा. आणि हा सीन इथेच संपतो. प्रेझेंटमध्ये पन्ना कहाणी सांगते आणि कथा पुन्हा पास्टमध्ये जाते. आणि तेव्हा जेव्हा मृत्यूची साखळी सुरू झाली होती, 6 पैकी 4 म्हणजे नारायण, महेंद्र, दीपांकर, धीमान मारले गेले होते आणि निशीचा नवरा राजशेखर गाव सोडून पळून गेला होता आणि काशीनाथ आणि हेमचंद्र आता फक्त उरले होते. दोघेही घाबरलेले होते. आता दोघांनाही कळलं होतं की राजशेखरची पत्नी निशीचं भूत आहे, जे सगळ्यांना मारत आहे. हेमचंद्र म्हणतो, राजशेखर गाव सोडून गेला, पण मी पडणार नाही. आपण या भूताचा नाश करू. त्यांचा हा प्लॅन होता की निशीचं भूत हवेलीशी संबंधित आहे आणि इथेच भटकतं, म्हणून हवेलीला जाळून टाकलं पाहिजे. ना हवेली राहणार ना भूत. पण हा प्लॅन बनवताना पन्नाने हे सगळं ऐकलं होतं. तिला खूप वाईट वाटलं की हे लोक हवेलीला जाळून टाकतील. त्यामुळे तिने देवाला प्रार्थना केली की हवेलीला काही होऊ देऊ नको, आणि शेवटी हवेली वाचली. ते लोक तिला जाळू शकले नाही. हे सर्व पन्ना वर्तमान काळातील तितलीला सांगते. मग ते म्हणते, मी माझा धर्म पाळला, तुमची हवेली वाचवली, जेणेकरून तुम्ही इथे राहू शकाल. हे सांगण्यासाठी मी आतापर्यंत झोपलेले नव्हते. आता माझं काम संपलं, मी शांतपणे झोपू शकते. आणि मग ते कायमची झोपून जाते, म्हणजे तिचा अंत होतो. यानंतर आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं की हवेली जळण्यापासून कशी वाचली होती. जेव्हा हे दोघं हवेली जाळायला जात होते, तेव्हा काशीनाथला निशीने आधीच मारलं होतं, म्हणजे त्याने चुकीने तिच्या आवाजाला रिप्लाय दिला असेल. पण हेमचंद्रने असं काही केलं नव्हतं. ते तिकडून पडून जाऊन हवेलीवर पोहोचला. तिथे तो पागल्यासारखा ओरडू लागला. निशीला चॅलेंज करण्याचा प्रयत्न करत होता की आज मी ही हवेली जाळून तुला संपवेनच. त्याचवेळी केअरटेकरने हा आवाज ऐकला आणि विचारलं, अरे, इतका हो हल्ला का करत आहेस?
तो त्याला सांगतो की हवेलीमध्ये राजशेखरच्या पत्नीचा भूत आहे आणि आज तो तिला संपवेल. केअरटेकर म्हणतो, भूत? अरे, राजशेखरची पत्नी जिवंत आहे, मग भूत कुठून आलं? हे ऐकून हेमचंद्र थक्क होतो. तो म्हणतो, हो, मी स्वतः पाहिलंय. राजशेखर साहेब आपल्या पत्नीसोबत इथून निघून गेले. आणि मंडळी, हाच आहे या सिरीजचा खतरनाक ट्विस्ट. भूताने संभ्रम निर्माण केला. शेवटी ऑफिसर तिथले आणि इतरांना म्हणतो की तुमचं राहणं इथे ठीक नाही, तुम्ही इकडून जायला पाहिजे. पण आता तिथली नकार देते. ती म्हणते, नाही, आता मी इथून जाणार नाही. इतके वर्ष इथे दुर्गापूजा थांबलेली आहे, मी ही प्रथा तोडणार नाही. यावर्षी या गावात दुर्गापूजा होईल आणि तिला देखील यावं लागेल. आता ही कोणाची गोष्ट करत आहे हे फक्त तीच जाणते. शेवटच्या एपिसोडची सुरुवात होते हेमचंद्राला दाखवत. तो हवेलीत आत जातो आणि निशीच्या पेंटिंग समोर उभा राहतो आणि म्हणतो, मी तुला स्वतःच्या डोळ्यांनी मरताना पाहिलं होतं, मग तू जिवंत कशी काय असू शकतेस? तो रागात येऊन ती पेंटिंग जाळणार होता तेव्हाच त्याच्या मागून निशीचा आवाज येतो. ती म्हणते, हेम ठाकूर. हे ऐकून तो घाबरून मागे वळतो तर त्याच्यासमोर निशीचा भूत उभं असतं आणि ती एकदम भयानक पद्धतीने हसू लागते. हे पाहून हेमचंद्र घाबरतो आणि पडू लागतो. पण पडताना त्याला अंधारात दिसत नाही. त्याचा पाय सरोदी या वाद्याच्या तारांमध्ये अडकतो आणि तो पडतो आणि त्यातील ताऱ्यांनी त्याचा गळा कापला जातो. एका क्षणात त्याचं डोकं शरीरापासून वेगळं होतं आणि ते खाली कोसळतं. या प्रकारे हेमचंद्रचाही मृत्यू होतो. यानंतर सीन प्रेझेंट टाईममध्ये शिफ्ट होतो, जिथे आज तिथली दुर्गापूजा साजरी करणार असते जशी ती म्हणाली होती. पूजा झाल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो जेव्हा तिथली निशीच्या आवाजात तिचंच गाणं गात असते. त्याचवेळी बाहेर तो रहस्यमय माणूस येतो ज्याबद्दल तिने म्हटलं होतं की आज त्याची ही उपस्थिती गरजेची आहे. आणि मग आपल्याला कळतं की तो माणूस या हवेलीचा सध्याचा मालक रुद्रशेखर. तो माणूस स्वतःहून इथे आलेला नव्हता, त्याला इथं बोलावलं गेलं होतं असं सांगून की जर तो आला नाही तर त्याच्या विरुद्ध कोर्टात समन्स टाकला जाईल. रुद्रशेखर आला खरा, पण तो फक्त हे पाहायला आला होता की शेवटी हे लोक कोण आहेत ज्यांच्यात इतकी हिंमत आली की माझ्या विरुद्ध जाण्याचं धाडस केलं. तर तो ऑफिसरला म्हणतो, तुम्हाला माहिती नाही का मी कोण आहे? मी आत्ताच एक फोन करीन आणि तुझं ट्रान्सफर होईल. तेव्हा तिथली म्हणते, मला माहिती आहे तू कोण आहेस, राजशेखरचा मुलगा रुद्रशेखर. आणि मग ती सगळं रिव्हील करते. त्यानंतर सीन फ्लॅशबॅकमध्ये जातो. त्यावेळी निशी देवी मातेच्या मूर्तीसमोर बसून रियाज करत असते आणि तिथली तिचं गाणं ऐकत असते. त्यात ती हरवून जाते. पण आतमध्ये राजशेखर, निशीचा नवरा आणि इतर घरचे त्या गाण्याने खुश नव्हते. राजशेखरला स्वतःच्या बायकोचा हेवा वाटत होता. ती माझ्या जागी कशी येऊ शकते असा विचार त्याच्या मनात होता. इतर लोकसुद्धा निशीच्या शोमध्ये परफॉर्म करण्याच्या विरोधात बोलत होते आणि त्याची थट्टा करत होते की घरची बाई बाहेरच्या माणसांसमोर कसं गाणार. काशीनाथ तर म्हणतो, पाहिलं का, गाणं गाताना कधी नाचायला लागली तर, आणि शो संपल्यावर पैसे मागायला लागली तर. एकूणच कुणी इच्छित नव्हतं की त्या वर्षीच्या दुर्गापूजेत निशीने गाणं गावं. आणि मग काय झालं, जेव्हा निशी देवीसमोर गाणं गात होती तेव्हाच तिच्या मागून तिचा नवरा राजशेखर आला आणि तारेने तिचा गळा आवडला. त्या क्षणी गाणं थांबलं. तिथली घाबरली, गाणं का थांबलं असं म्हणत ती खिडकीतून पाहते आणि राजशेखरला निशीचा खून करताना पाहते. त्याचवेळी पन्ना तिथे आली तर तिथली तिला म्हणाली, कोणालाही सांगू नकोस, आणि तिला तिकडून पळवून लावलं. पण हे सगळं ऐकल्यावर रुद्रशेखर स्पष्टपणे म्हणतो, हे सगळं बकवास आहे, ही काहीतरी बनावट गोष्ट सांगते आणि तुम्ही सगळे त्यावर विश्वास ठेवताय. तो पुढे म्हणतो, माझ्या वडिलांनी माझ्या आईचा खून केला नाही, ती तर जिवंत आहे. त्यांच्यासोबत सिंगापूरला गेली होती आणि नंतर माझ्यासोबत तिथेच राहत होती. पण ती म्हणते, नाही, निशिगंधा इथून कधीच गेली नाही, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय, राजशेखरने तिचा खून केला होता. त्यावर रुद्रशेखर उपहासाने म्हणतो, मॅडम, तुम्ही म्हणालात की तुम्ही निशिगंधाचा खून 85 वर्षापूर्वी पाहिलाय, म्हणजे या आकड्यानुसार तुमचं वय 100 वर्षाचं असायला हवं. पण तुम्ही तितक्या वयाच्या दिसत नाही, मग तुमचं खरं वय तरी काय? ती उत्तर देते, 24. हे ऐकून रुद्रशेखर आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, मग हे सगळं तुम्ही कसं पाहिलं? तेव्हा ती सांगते, माझा पुनर्जन्म झाला आहे, माझं नाव आहे आशालता, निशिगंधाची सर्वात जवळची मैत्रीण. तीच आशालता जिने सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. मला मागील जन्मातील सगळं आठवलं आहे. आणि मग ती सांगते की तिच्याबरोबर काय घडलं होतं. खरं तर आशालताने जेव्हा राजशेखरला निशीचा खून करताना पाहिलं तेव्हा तिने त्याला सांगितलं, पोलिसांकडे जा आणि स्वतःहून सरेंडर कर, नाहीतर मी सगळं पोलिसांना सांगणार. हे ऐकून राजशेखर भडकला. त्याने तिच्यावर हल्ला केला. आधी तिच्यावर अत्याचार केला आणि नंतर तिला जिवंत जाळून ठार मारलं आणि निशीचं शरीर ते हवेलीच्या आत कुठेतरी तुकडे करून लपून ठेवलं. तेव्हा आशा म्हणजे तिथली रुद्रशेखरला विचारते, तुझ्या वडिलांनी निशीचं शरीर कुठे लपवलं होतं? रुद्रशेखर रागात म्हणतो, माइंड युअर लँग्वेज, माझ्या स्वर्गीय वडिलांबद्दल मी एकही शब्द चुकीचा ऐकणार नाही. तिथली शांतपणे म्हणते, ठीक आहे, पण त्यांच्याबद्दल चांगलं बोलते,
तुझे वडील राजशेखर खूप मोठे गायक होते. हे सगळ्यांना माहिती आहे. पण ते इथून गेल्यानंतर त्यांचं नाव कोणीच ऐकलं नाही. का बरं असं झालं? त्यांनी गाणं का सोडलं? त्यावर रुद्रशेखर चिडून म्हणतो, दॅट्स नन ऑफ युअर बिझनेस. तिथली हसून म्हणते, ठीक आहे, मग बिझनेसच्या गोष्टी करू. आजवर तू आपल्या पूर्वजांच्या मालमत्तेवर दावा का केला नाहीस? तू तर त्यांचा एकुलता एक मुलगा आहेस ना. मग प्रॉपर्टी डिस्प्यूटचा काहीही प्रश्न नाही. मग तू इतके वर्ष ही हवेली अबॅन्डन का ठेवली आहेस? इथे इतक्या लोकांचे मृत्यू झालेत आणि तू एकदाही इथे आला नाहीस हे पाहायला की इथे नक्की काय चाललंय? बोल, उत्तर दे. पण रुद्रशेखर काहीच बोलत नाही आणि निघायला लागतो. ते ऑफिसर त्याला थांबवतो आणि म्हणतो, थांबा सर, आम्हाला तपासासाठी इथे खुदाई करावी लागेल. तुम्हाला सहकार्य करावं लागेल. पण रुद्रशेखर स्पष्ट नकार देतो. मी इथली एकही वीट हलवायला परवानगी देणार नाही आणि कोर्टात काय सांगणार तुम्ही? पुनर्जन्माची गोष्ट, कायदा अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. हे ऐकून ऑफिसरही शांत होतो आणि रुद्रशेखर तिकडून निघून जातो. गावाबाहेर जात असताना अचानक त्याची कार मध्येच बंद पडते. तेव्हाच त्याच्या मागून कुणीतरी हाक मारतं, रुद्रशेखर. तो दचकून मागे वळतो. बॅक सीटवर कोणीच नसतं. तेव्हाच काचेवर कुणीतरी हात आपटतं. निशीचं भूत आणि एका क्षणातच गायब होतं. रुद्रशेखर घाबरतो. त्याचं हृदय जोरात धडधडू लागतं. तेव्हाच रेडिओ आपोआप ऑन होतो आणि त्यात निशीचं गाणं वाजू लागतं. त्याच आवाजात निशी पुन्हा म्हणते, रुद्रशेखर. आता रुद्रशेखरला पूर्ण समजतं की निशिगंधाच आहे. तो म्हणतो, हे अशक्य आहे. तू तर मरून गेली होतीस. तेव्हा निशीचा आवाज येतो, मग माझं शरीर कुठे आहे रुद्रशेखर? हे ऐकून त्याला कळतं की ती काय मागते आहे, सत्य. तो घाबरून हवेलीच्या दिशेने परत धावतो. घसरत पडत हवेलीत पोहोचतो. त्याला पाहून तिथले म्हणते, मला माहिती होतं तू परत येशील. निशी तुला असं जाऊच देणार नाही. आता सांग, खरं काय आहे? तेव्हा रुद्रशेखर शेवटी सगळं कबूल करतो की त्याच्या वडिलांनी नेमकं काय झोल केला होता. रुद्रशेखर सांगतो की त्याच्या वडिलांनी म्हणजे राजशेखरने निशिगंधाच्या मृत्यूला कसं लपवलं आणि सगळ्यांना ती जिवंत असल्याचं कसं दाखवलं. त्याने एका दुसऱ्या बाईला निशिगंधा बनवलं. तिला निशीचे कपडे, दागिने आणि सगळा साज शृंगार करून त्याच्यासोबत पत्नी म्हणून तिकडून घेऊन गेला. त्यामुळे सगळ्यांना वाटलं की निशिगंधा अजूनही जिवंत आहे आणि आपल्या नवऱ्यासोबत परदेशात गेली आहे. गावकऱ्यांना मात्र काहीच माहिती नव्हतं की निशिगंधाची आत्मा सगळ्यांना ठार मारते आहे. त्यांना हे एखाद्या चुडेलचं डायांचं काम वाटत होतं, जिचं नाव त्यांनी निशिगंधा ठेवलं होतं. थोडक्यात सांगायचं तर निशी होती, पण ती निशिगंधा नव्हती. रुद्रशेखर हा राजशेखरच्या दुसऱ्या पत्नीचा मुलगा होता. राजशेखरने मरण्यापूर्वी त्याला सगळं सांगितलं होतं की त्याने निशीचा खून करून तिथून पळ काढला आणि त्यामुळे निशीची आत्मा एक रिव्हेंजफुल स्पिरिट बनली, जी सगळ्यांना मारू लागली. सुरुवातीने त्याच्या मित्रापासून गेली. जरी त्यांनी तिला थेट मारलं नव्हतं, तरी तिचा खून होताना हे सगळे शांतपणे पाहत उभे होते. तेव्हा तिथले म्हणते, फक्त ते लोक नव्हते ज्यांनी हे सगळं पाहिलं होतं, तर त्यासोबत निशीचं अपत्य सुद्धा होतं. म्हणजे निशी जेव्हा मरण पावली तेव्हा ती प्रेग्नंट होती. तिथली मग रुद्रशेखरला विचारते, तुझ्या वडिलांनी तिचं शरीर कुठे लपवलं होतं? तेव्हा तो उत्तर देतो, देवी मातेच्या मूर्तीखाली. असं सांगून तो तिकडून निघायला लागतो. पण तो जिवंत बाहेर पडत नाही, कारण त्यानेही निशीच्या दुसऱ्या हाकेचं उत्तर दिलं होतं आणि त्यामुळे निशी त्यालाही ठार मारते. हा एक शाप होता, ज्यापासून कोणीही वाचू शकत नव्हतं. आणि या सगळ्याचं मूळ कारण होतं त्याचा वडील राजशेखर. कारण त्यानेच असा पापाचा खेळ सुरू केला होता. म्हणजे त्याने स्वतःच्या पत्नीला ठार मारलं, जी गर्भवती होती. आणि हे त्याने त्यावेळी केलं जेव्हा ती देवी मातेच्या समोर गाणं गात होती. तिला ठार मारून तिचं शरीर देवीच्या मूर्तीखाली पुरलं. त्यानंतर तो कर्स सक्रिय झाला. पण जेव्हा आशालताचा पुनर्जन्म झाला आणि ती परत आली आणि निशीच्या रूपात देवीसमोर तेच गाणं तिने पूर्ण केलं आणि शेवटी तिचा मृतदेह काढून तिचा अंतिम संस्कार पूर्ण केला, तेव्हा निशिगंधाच्या आत्म्याला शांती मिळाली आणि तो शापही संपला. गावात अखेर सगळं ठीक झालं आणि देवीची पूजा पुन्हा सुरू झाली. आणि अशा प्रकारे निशिगंधा या सिरीजची कथा इथेच संपते. तर मंडळी, हे होतं निशिगंधा या बेंगॉली सिरीजचं संपूर्ण एक्सप्लेनेशन. तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.